चला आता आज मंडळी आपण नवीन रेसिपी शिकायची आहे, कोथिंबीरच्या वड्या. तर त्यासाठी लागणारे कोथिंबीर आहे, मीठ, हळद, मिरची, लसूण, खोबरं, जिरे आणि चण्याचं पीठ आहे आणि तांदळाचं पण पीठ आहे त्यासाठीच. तर चला तर आपण हे मसाला वाटून घेऊ आधी. वड्यांसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर गरम झालेलं आहे. पण चाळण ठेवू आणि पीठ मळून घेऊ आता. तर हे बेसन आहे, 1 वाटी बेसन घातलं आणि हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी. आता मसाला घालून आपण हे पीठ मळून घेऊ. पाणी न घालता हे करायचं, पीठ मळायचं, नाहीतर पातळ झालं तर वड्या बरोबर ते सगळं पातळ होईल. तर वड्यांचं हे आपण सगळं आता मिश्रण करून घेऊ आणि वड्या उकडायला घालू. तांदळाचं आणखीन टाकते. तांदळाच्या पिठाने चांगल्या खुसखुशीत होतात वड्या. तर आता वडी आपली उकडायला ठेवायची. ह्या पद्धतीत असं हे गोल करून लांब असं करायचं. हे 2 झाले आपले. आता आपण 10 मिनिटं वाटतो. तर कोथिंबीरच्या वड्या उकडून झालेल्या आहेत. हे बघा, खाली लागल्या पण नाहीत, एकदम छानच उकडल्या. आता आपण याला कापून घेऊ. थंड झाल्याच्या नंतरच कापायच्या. गरम गरम कापायला गेलं तर मग त्याबरोबर नीट कापल्या जात नाहीत. तर अशा प्रकारे अशा कापून घ्यायच्या पातळ. फ्राय पॅन गरम झालेला आहे, आता आपण तळायला घेऊ. सुरुवात करू तळायला. आता आपण दुसऱ्या बाजूने तळायला घेऊ.